हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आपल्याला परी डॉल कशी विणायची ते पाहायचं आहे. त्यासाठी आपण ही डॉल आहे ती 2 किंवा 3 पार्टमध्ये डिवाईड करूया. याचा पहिल्या पार्टमध्ये आपण सुरुवातीला मी जो व्हिडिओ शेअर केला छोटासा तिथपर्यंत आपण ही कशी विणायची ते पाहूयात. यानंतरच्या पार्टमध्ये आपण तिथून पुढे कसं विणायचं ते पाहूयात. सुरुवातीला मी इथे 6 चेन बनवून घेणार आहे. 5 चेन सोडून द्यायच्या आणि 6व्या चेन नंतर आणखी 2 चेन विणायच्या. हे झाले. हे अशा पद्धतीने पहिला डबल क्रोशा तयार होईल. अशीच आपल्याला 6 डबल क्रोशे विणून तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा 6 डबल क्रोशे विणून तयार करून घ्यायचे आहेत. हा होईल डॉलच्या मानेचा भाग विणून तयार. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ते अगदी मोफत आहे. बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. म्हणजे काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचेल. हे अशा पद्धतीने आपल्याला हा डॉलचा जो गळा आहे तो विणून घ्यायचा आहे. हे यानंतर आपण 1 आणि 2 चेन वाढवून घेणार आहोत. हे असे आणि त्याच्यावरती आपण 2 डबल क्रोशे विणून घेणार आहोत. पहिल्या चेनवर 2 चेन बनवले. हा होईल पहिला डबल क्रोशा, त्यानंतर दुसरा. आता हे 6 डबल क्रोशा आहेत. त्या 6 डबल क्रोशापर्यंत विणायचं आणि शेवटचा 6वा डबल क्रोशा येईल मधील. हे पहा, हे मधले 6 डबल क्रोशे, बाजूचे 2 8 आणि हा आता शेवटचा 6वा आहे. तर तिथेच आपल्याला काय करायचं आहे, आणखी 2 डबल क्रोशे वाढवून घ्यायचे आहेत. हे का करायचं आहे तर इथून पुढे जर आपण 2 चेन वाढवले तर ते आपल्याला इथे वाढवताच येत नाहीत. ते पुढे 2 चेन वाढवले तर ते पुढच्या राऊंडसाठी होतील. सो ह्या राऊंडला आपल्याला 2 चेनची गरज होती. सो आपण असं ॲडजस्ट केलं. ओके. आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, जेवढे डबल क्रोशे आहेत हे आपले झाले 6 आणि बाजूचे 2 असे 10 झाले. तर आपण काय करायचं आहे, या 10 डबल क्रोशावरती आणखी 10 डबल क्रोशे विणून हे आपले डॉलचा जो टॉप आहे तो आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा. असेच नवनवीन व्हिडिओ शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब ही जरूर करत जा. ते अगदी मोफत आहे. आता आणखी एक लाईन आपण विणून घेणार आहोत. हे पहा, 1 2 आणि ही तिसरी लाईन आपण विणून घेणार आहोत. ही या पद्धतीने. आणि त्यानंतर आपण काय करायचं तर 6 चेन बनवायचे आणि हे एका बाजूने जे 6 चेन बनवले आहे ते दुसऱ्या बाजूला जाऊन जोडून डॉलचा टॉप आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने मी टॉपचा आकार तयार करून घेतलेला आहे. इथे आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. आपल्याला ही परीचा ड्रेस कसा विणायचा आहे डॉलला ते शिकायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण खूप सारे डॉलच्या डिझाईन शेअर केलेल्या आहेत, पण परीचा ड्रेस आपण एक व्हिडिओ शेअर केलेला आहे व्हाईट कलरमधील डॉलचा. त्याची लिंक वरती आय बटनमध्ये देईल. आणि आता आपण हा परीचा ड्रेस कसा विणायचा आहे ते पाहणार आहोत. खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, पण परीचे ड्रेस आपण आणखी शेअर केलेले नाहीत. सो इथून 2-3 व्हिडिओ आपले परीच्या ड्रेसवरती येतील. जर व्हिडिओ आवडला असेल खरंच तर जरूर सबस्क्राईब करा. हे पहा, हे अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचं आणि आता आपल्याला मानेचा भाग विणून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, थोडासा लोकरचा जो तुकडा आहे उलनचा तो कट करून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने इथून शेवटचा जो डबल क्रोश आहे तिथून काढायचा. हे आपल्याला तुम्हाला ज्या पद्धतीने हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही हे अटॅच करू शकतात. हे पहा मी कसं केलेलं आहे. पहिला आणि शेवटचा हे अशा पद्धतीने आपण हे पहा, आतमधल्या साईडनी उलनचा तुकडा येणार आहे. हे 4, हे पहा 4च्या आतून आणि 2 हे अशा पद्धतीने आता हे जोडून घ्यायचं आणि धागा आहे तो कट करून घ्यायचा. आता आपल्याला याला डेकोरेट करायचं आहे तर त्यासाठी आपण पिंक कलरचा यूज करणार आहोत.
त्यासाठी काय करणार आहे मी 9 किंवा 10 चेन बनवून घेणार आहे आणि ते डॉलच्या गळ्यामध्येच अटॅच करणार आहे. मधोमध अटॅच करायचे आणि तिथून पुढे शेवटीपर्यंत जो डॉलचा टॉप आहे तिथपर्यंत जेवढे चेन लागतील तिथपर्यंत विणायचं आणि अटॅच करून द्यायचा. आणि नंतर एका डबल क्रोशावरती हाफ क्रोशांनी विणायचं आहे आणि ते एका डबल क्रोशावरती 2 हाफ क्रोशे विणून घ्यायचे व पिंक कलरने राऊंड कंप्लीट करायचा. त्यानंतर दोन्ही बाजूंनीही आपण पिंक कलरने चेन बनवणार आहोत आणि त्याचंही डेकोरेशन करणार आहोत. डॉलचं टॉप जे आहे तो आणखी अट्रॅक्टिव्ह दिसावा, खूप सुंदर असा परीचा ड्रेस आपला तयार व्हावा, त्यासाठी मी दोन्ही बाजूने पिंक कलरने अटॅच करून डिझाईन बनवणार आहे. अगदी सुंदर असा डॉलचा हा ड्रेस आपण तयार करून घेणार आहोत. यापुढील येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल जे आहे तिथे क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे अशा पद्धतीने मी अटॅच केलं आणि हे पहा मधोमध अटॅच करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे. अर्धा खांब आपल्याला विणायचा आहे. डायरेक्ट हे अशा पद्धतीने अर्धे खांब विणायचे आहेत. सुईवरती धागा घेऊन हाफ डबल क्रोशा विणायचा नाहीये, तर फक्त अर्धा क्रोशा विणायचा आहे. एका डबल क्रोशावरती एक हाफ क्रोशा अशा पद्धतीने विणायचं आणि बॅक साईडला जी चेन आहे त्याच्यावरती जोपर्यंत ती चेन आहे ती हाईड होत नाही तोपर्यंत विणायचं आणि पुढच्या बाजूनेही सेम तशाच पद्धतीने विणून घ्यायचं. आता पांढरा कलर जो आहे तो आपण काय करायचा आहे, जो गुलाबी कलरने आपण राऊंड बनवलेला आहे कोणत्याही बाजूला कुठेही अटॅच करा चालेल. एका हाफ क्रोशावरती एक डबल क्रोशा असं विणायचं पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये एका डबल क्रोशावरती 2 डबल क्रोशे असं आपण विणून घ्यायचं. इथपर्यंतच आपण कसं विणायचं ते पाहणार आहोत. त्यानंतर दोन्ही बाजूने डॉलचा जो ड्रेस आहे वरती टॉप आहे तो डेकोरेट करायचा आहे आपल्याला. एका हाफ क्रोशावरती 2 डबल क्रोशे आणि नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये एका डबल क्रोशावरती 2 डबल क्रोशे अशा पद्धतीने विणायचं आहे. अगदी फॅन्सी असा सुंदरसा परीचा ड्रेस तयार होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, कष्ट लागतात, सो एक लाईक जरूर करत जा.
जो गळ्यासाठी आपण ड्रेस बनवलेला आहे तिथे आपण गळ्याचा जो पार्ट आहे पहिला राऊंड तिथे आपण हा धागा जोडून घेतलेला आहे आणि आता आपण काय करणार आहोत 1 2 2 3 2 3 चेन बनवणार आहोत आणि अटॅच करणार आहोत. बाजूने अटॅच करायचं आहे, कुठेही मध्ये अटॅच करायचं नाही आहे, जेणेकरून ड्रेस जो आहे टॉप जो आहे तो खराब होईल, खराब दिसेल अशा पद्धतीने विणायचं नाही आहे. हे पहा 3 चेन बनवायचे आणि हे अटॅच करायचं, हे बाजूच्या डबल क्रोशांवरती असं अटॅच करायचं. असं आपल्याला दोन्ही बाजूने विणून घ्यायचं आहे आणि आपला हा डॉलचा जो ड्रेस आहे याचा पहिला भाग इथेच कंप्लीट होईल. याचा दुसरा भाग आपण येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना विणकाममध्ये इंटरेस्ट असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. सो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही बाजूने विणून घ्यायचं आहे. व्हिडिओसाठी एक लाईक आणि भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय, टेक केअर. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स.